याचा संदेश देणारे नबीला शेख हे लोणंदमध्ये येतात. लोणंद फाउंडेशन तर्फे त्यांचे स्वागत करण्यात आले. वाळवा तालुका सांगली ते औरंगाबाद अशा सायकलवर प्रवास करीत स्वच्छता भाईचारा व प्रदूषण नियंत्रण असा संदेश देत प्रवास करीत असलेल्या ज्येष्ठ नबीलाल शेख वय 70 वर्ष हे लोणंद येथे येतात. त्यांची सायकल निकामी झाली व थोडेसे नबीलाल शेख हे नाराज अवस्थेत असताना याबाबत लोणंद फाउंडेशन लोणंदला माहिती मिळताच लोणंद फाउंडेशन लोणंदचे पदाधिकारी व सदस्यांनी त्यांना आवश्यक बाबी विषयी विचारपूस केली व त्यांना नवीन सुसज्जित चांगल्या प्रती सायकल तसेच प्राथमिक उपचार पेटी ब्लँकेट चादर भेट देऊन त्यांना पुढील प्रवास सोपा केला. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मुस्लिम समाजाचा मेळावा औरंगाबाद येथे आहे. हा मेळावा यशस्वीतेसाठी जो तो मुस्लिम बांधव समूह आपापल्या परीने प्रयत्न करीत असतो. नबीलाल बाबालाल शेख वय 70 वर्ष असणारा पेठवाग वाळवा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथील रहिवासी असणाऱ्या या ज्येष्ठ नागरिकांनी अंदाजे 600 किलोमीटरचा पर्यंतचा प्रवासाकडे आगोश करीत सायकलीवर जाऊन गावोगावी मिळण्याचे आमंत्रण वेगळ्याच पद्धतीने देऊन सर्वांसमोर खास करून युवा पिढीसमोर एक आदर्श मांडला आहे. नबीलाल बाबालाल शेख हे ज्येष्ठ रोज 20 किलोमीटर सायकलवर प्रवास करीत रस्त्यावरील येणाऱ्या प्रत्येक गावातील नागरिकांना सामाजिक भाईचाराबरोबर मस्जिद व परिसर स्वच्छ करीत स्वच्छतेचा व प्रदूषण नियंत्रण वाढवण्याच्या दृष्टीनेही संदेश देत औरंगाबाद दिशेने मेळाव्याला प्रवास करीत आहे. नबीलाल बाबालाल शेख यांना सायकल प्राथमिक उपचार पेटी चादर व ब्लँकेटची भेट देताना लोणंद फाउंडेशन लोणंदचे अध्यक्ष दयानंद बोखरा ज्येष्ठ पत्रकार लोणंद तंटमुक्त समितीचे अध्यक्ष शंकरराव जाधव लोणंद फाउंडेशनचे मार्गचे प्राचार्य विखोलदास शहा अशोकराव जाधवराव चंद्रकांतदादा जगताप खजिनदार सुनीलजी शहा कायदेशीर सल्लागार विलायतभाई उर्फ बबलूभाई मनेर सचिव कयूमभाई मुल्ला महम्मदभाई कच्ची बबलूलाल इनामदार जावेदभाई पटेल सुरेश भोईटे शफीबाई इनामदार दावेद भावेश जोशी दीपक भाऊ बाटे शांतीलाल परदेशी शहानवाज सय्यद सलमान शेख आकीब कच्ची महम्मद भाई मुल्ला नजीर भाई मुल्ला संतोष तोडकर आदी मान्यवर उपस्थित होते. जे वातावरण विरहित जे दूषित वातावरण आहे हे होऊ नये म्हणजे सायकलून प्रवास करत आहेत आणि हा प्रवास करत करत ते वाळ्यापासून आता औरंगाबाद चालले आहेत. तर लोणंद फाउंडेशनच्या वतीनं आता आम्ही इथं पाहिलं त्यांची जी सायकल आहे ते सायकलची कंडिशन बरोबर नव्हती टायर फिरते कुलूप नव्हतं हे सगळं पाहून आम्ही लोणंद फाउंडेशनमध्ये एकत्र आलो आणि आम्ही ठरवलं की काही नाही आपण ह्याला मदत करूया आणि त्यापाहून लोणंद फाउंडेशनच्या वतीनं आम्ही ह्यांना सायकल भेट देतोय तेव्हा त्याला अंदाज स्वीकार करावा अशी मी त्यांना फाउंडेशन विनंती करतो. बिलाल शेख हे वाळेवाहून सायकलवरून औरंगाबाद मेळाव्यात चाललेले आहे. अर्थात मेळाव्यात जात असताना त्यांना प्रामुख्यानं मशीद आणि मशीदचा परिसर स्वच्छ ठेवणे थोडक्यात भारत सरकार स्वच्छता अभियान आहे. हे अभियान राबवण्याचा त्यांचा खऱ्या अर्थानं प्रयत्न आहे. अर्थात हा प्रयत्न करत असताना आपला परिसर आणि आपलं घर हे सुद्धा स्वच्छ ठेवलं पाहिजे असं त्यांचं प्रामुख्यानं म्हणणं आहे. अर्थात त्याचप्रमाणे जे सध्या वातावरणात प्रदूषण होते हे प्रदूषण टाळण्यासाठी या वयात वय 70 आहे त्यांचं. नबीलाल शेख राहणार वाळवा सांगली जिल्हा हे सायकलवरून औरंगाबादला मुस्लिम समाजाच्या एका मेळाव्यास जात असताना लोणंद येथे आलेले आहेत. लोणंद येथे येऊन त्यांनी स्वच्छतेचा आणि प्रदूषणमुक्त राहण्याचा संदेश दिलेला आहे सर्वांना. इतक्या जवळपास 500 ते 600 किलोमीटर किलोमीटरचं अंतर ते एका सायकलवरून प्रवास करतायत आणि ते या माध्यमातून सायकलच्या माध्यमातून लोकांना एक संदेश देण्याचा प्रयत्न करतायत की वाढणारं प्रदूषण होणारा निसर्गाचा ऱ्हास हा टाळावा आपला परिसर स्वच्छ ठेवावा आणि प्रदूषणमुक्त वातावरण ठेवावं हा एक संदेश काका देत आहे तिथं. आणि यांचं एक कौतुक केलं पाहिजे की 1947 भारत स्वतंत्रच्या वेळेचा त्यांचा जन्म आहे एवढ्या वाढलेल्या वयामध्ये 70 मध्ये ते स्वच्छतेचा एक चांगला संदेश देत आहेत. इथे लोणंद फाउंडेशन लोणंद मुस्लिम समाज नवरात्र उत्सव मंडळ तानाजी चौक यांच्या सर्वांच्या मार्फत मी काकांचं इथे स्वागत करतो आणि आमच्या केमिस्ट असोसिएशनच्या तर्फे मी काकांना काही मेडिसिन देतोय त्याचा त्यांनी स्वीकार करावा असं त्यांना विनंती करतो. बरं जोरात बोला.
लोणंद फाउंडेशनच्या वतीनं ज्या व्यक्तीचा सत्कार होतो ते वयस्कर 70 वर्ष वयाचे, त्या वयात सुद्धा ह्यांनी तरुणांना लाजवलं असं एका कार्यक्रमाला त्या मुस्लिम समाजाच्या चालल्या. तर ह्या आमच्या लोणंदच्या पंचकृषीतल्या सर्व धर्मीयांची त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद आहेत. आणि समजा प्रवासामध्ये लोणंदपासून जे आता पुढे प्रवास करणार आहेत त्या प्रवासात त्यांना तिथं कुठं अडचण येईल तिथे पेशिफिक आमचा नंबर त्यांच्याजवळ द्या, तिथं त्यांचे त्या अडचणीचं निवारण आमच्यामार्फत केलं जाईल. वैयक्तिक माझ्यामार्फत ते 100% केलं जाईल. त्यांना कसली अडचण त्या प्रवासात येणार ना त्यांचा प्रवास सुखकर व्हावा आणि ह्या लोणंदकरांच्या वतीनं आम्ही त्यांना आशीर्वाद देतो. मैं जिस जिस गांव में जाता हूँ, जिस जिस मस्जिद में कायम करता हूँ, वहाँ पे स्वच्छता साफ सफाई का भी काम करता हूँ. और इससे सब नौजवान साथियों से गुजारिश है कि आप भी जिस जिस मकाम पर हैं उन आपने अपने मस्जिदों की साफ सफाई करते रहना. माहौल बोलो आजू बाजू का भी माहौल साफ करते रहना, इससे अपने तबीयत तंदुरुस्त रह जाएगी और अपना सब. और आप इसके साथ में 5 वक्त की नमाज की पाबंदी भी रखते हुए काम करते जाए.